नमस्ते. वेलकम बॅक टू माय चॅनल राजेश्रीज रेसिपी. फ्रेंड्स, आज आपण कॅपेचिनो कॉफीची रेसिपी बनवणार आहोत. चला तर मग बघूयात कॅपेचिनो कॉफी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं आणि ती कशी बनवायची. फ्रेंड्स, आपल्याला कॅपेचिनो कॉफी बनवण्यासाठी लागणारे साहित्य आहे. मी इथे कॉफी पावडर घेतलेली आहे, त्यानंतर पाणी घेतलेलं आहे आणि मी इथे पावडर शुगर म्हणजेच पिठी साखर घेतलेली आहे. याच्याऐवजी तुम्ही साधी साखर असते ती घेतली तरी चालेल. आणि आपल्याला काय करायचं आहे, जेवढी कॉफी घेऊ आपण तेवढंच आपल्याला पाणी आणि साखर याचं प्रमाण घ्यायचं आहे. आणि इथे मी दूध अर्धा लिटर घेतलेलं आहे. मी इथे एक पातेलं घेतलेलं आहे. आपण त्याच्यामध्ये कॉफी पावडर आहे ती काढून घेऊयात. त्यानंतर साखर टाकूयात आपण याच्यामध्ये. तुम्ही तुमच्या टेस्टनुसार साखर कमी जास्त करू शकता. त्यानंतर आपण याच्यामध्ये तेवढंच पाणी टाकणार आहोत. आपण हे अगोदर चमच्याने मिक्स करून घेऊयात. आणि आपल्याला आता हे ब्लेंडरने मिक्स करून घ्यायचं आहे. साधारण आपल्याला हे 3 मिनिटं अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे. फ्रेंड्स, आपल्या इथे कॉफी, पाणी आणि साखरेचं छान असं मिश्रण फेटून झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, छान असं ते फ्लफी असं झालेलं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, मी इथे एक काचेचा ग्लास घेतलेला आहे. आपल्याला याच्यामध्ये खालती बेसला हे जे मिश्रण आहे ते टाकायचं आहे. 3 चमचे याच्यामध्ये टाकते मी या ग्लासमध्ये, आणि या ग्लासमध्ये 3 चमचे टाकूयात. आणि आपण आता याच्यावरती गरम दूध टाकणार आहोत. आणि आपल्याला परत जे कॉफीचं मिश्रण आहे ते याच्यावरती टाकायचं आहे. आणि ही अशी छान गरमागरम कॉफी तुम्ही सर्व करू शकता. आणि आपली ही जी कॉफीचं जे मिश्रण आहे राहिलेलं ते तुम्ही हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवून आठवडाभर वापरलं तरी चालू शकतं. फ्रेंड्स, मी परत येते एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत माझी कॅपेचिनो कॉफीची रेसिपी नक्की करून बघा आणि कॉफी पिऊन बघा. रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून कळवा. तसंच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही वेळात वेळ काढून माझी आजची रेसिपी बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.